मित्रांनो, मी गायत्री नेमाडे, दुर्गा स्कॉलर मॅथ्स गाईड मध्ये आपल्या मनापासून हार्दिक स्वागत। मित्रांनो, आज म्हणजे 18 जानेवारी 2025 ला आपली 5वी नवोदय विद्यालय एंट्रन्स एक्झाम झालेली आहे। आपल्याकडे सेट सी बी आलेला आहे आणि आपण त्याची आज गणिताचा पेपर बघणार आहोत। चला तर मग आपण लगेच बघूयात ते प्रश्न कोणते होते आणि त्याचे उत्तर आणि स्पष्टीकरण कसे होते। बघा, खंड दुसरा अंकगणित परीक्षण यावर आपल्याला प्रश्न सोडवायचे आहेत। 41 नंबरचा म्हणजे गणिताचा पहिला प्रश्न आपण बघणार आहोत। 90 चे मूळ अवयव कोणते? मूळ अवयव म्हणजेच काय, तर आपल्याला याचे 2, 3, 5, 7, 9 हे मूळ संख्या आहेत, त्यामध्ये आपल्याला अवयव करायचे आहेत। तर याच्यामध्ये पहा, 9, 10 हे 9 आणि 10 काही मूळ अवयव नाहीयेत। इथे 6 पण संयुक्त संख्या आली, त्यानंतर इथे 15 संयुक्त संख्या आली, म्हणजे पर्याय क्रमांक आपला काय येईल? पर्याय क्रमांक 2 येईल। याचाच अर्थ काय होतो? 2 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 5 असा होतो। 5 त्रिक 15, 15 त्रिक 45, 45 दुणे 90 होतात, म्हणजे करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक सी। त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे 42 नंबरचा। 4, 2, 0 आणि 7 या सर्व अंकांपासून तयार होणाऱ्या मोठ्यात मोठी आणि लहानात लहान संख्यांची तफावत म्हणजेच काय आपल्याला करायचं? डिफरन्स। याच्यातून मोठी संख्या किती येईल? तर 7420 होईल आणि तिच्यातून लहानात लहान संख्या होईल, हे उलट करायचंय। पण शून्य आपण सुरुवातीला लिहित नाही, म्हणून शून्य इथे लिहायचं आणि इथे 2, 0, 4 आणि 7 यांची वजाबाकी करायची आपल्याला। तर पहा, 10 तून 7 गेले, 3 गेले, 3 राहिले, 11 तून 4 गेले, 7 उरतात। त्यानंतर इकडे हातचा दिला होता म्हणून 3 तून 0 गेले 3 आणि इथे 7 तून 2 गेले 5, म्हणजे उत्तर काय मिळालं? 5373, 5373 आणि तो पर्याय कुठे आहे? आपला पर्याय क्रमांक सी वर आहे। मित्रांनो, ही माझ्या क्लासची विद्यार्थिनी किमया हिची प्रश्नपत्रिका आहे। ज्या काही तुम्हाला खुणा दिसत असतील तर त्या आधीच केलेल्या नाहीयेत, पण त्या विद्यार्थ्यांनी केलेल्या आहेत। चला त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया। 43 नंबरचा। आपल्याला 9432 डिवाइड बाय 1.25 इज इक्वल टू 7545.6 असं दिलेलं आहे। तर ह्याप्रमाणे आपण भागाकार केला तर उत्तर काय येईल? तर इथे भागाकार करताना पहा, जर मी असं लिहून घेतलं 9.432 डिवाइड बाय 12.5 असं दिलेलं आहे। तर यामध्ये बघा, इथे एकही दशांश चिन्ह नाही, पण इथे 2 घर सोडून दशांश चिन्ह आहे, तर त्यावेळेला 1 घर होतं। तर हे 1 घर जर मी इकडे सरकवलं तर इथला दशांश चिन्ह पण माझं इकडे सरकेल। उत्तर तर मला ही संख्या आली, ही इथे आली आणि ही इथे येणार, म्हणजे याचं उत्तर काय येणार? 75456 याप्रमाणेच येणार। यांचा जर भागाकार केला तर फक्त आपल्याला दशांश चिन्हाचा फरक आहे। तर हे इकडे गेल्यामुळे एक इथलं शून्य इथे, म्हणजे दशांश चिन्ह इथे आलं, त्यानंतर इथे दशांश चिन्ह आल्यानंतर 1 2 3 1 1 2 3 4, म्हणजेच इथून आपल्याला दशांश चिन्ह, इथून दशांश चिन्ह 1 2 3 4 1 2 3 4 करून इथे दशांश चिन्ह ठेवायचं आणि इथे शून्य ठेवायचं। हेच आपलं योग्य उत्तर होतं आणि तो आहे पर्याय क्रमांक 2 मध्ये। हवं तर तुम्ही कॅल्क्युलेटरवर करून बघा तुमचं उत्तर बरोबर येत आहे की नाही। त्यानंतर प्रश्न क्रमांक 44। यांची सगळ्यांची बेरीज करायची आहे। तर इथे 1.1 नंतर 1 पॉईंटच्या खाली दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह द्यायचं, इथे काय नाही म्हणून 0 द्या। पुन्हा इथे 1.001 आहे, म्हणजे इथे 0 0 आला। त्यानंतर 0.01 आहे, इकडे काही नाही। त्यानंतर 11.01 आहे, म्हणजे इथे 0 आला आणि शेवटी 111.1001 आहे, म्हणजे इकडे आपल्याला सगळे वरती 0 0 दिले। यांची सगळ्यांची काय करायची? आपल्याला बेरीज करायची। ची बेरीज विचारल्या, ऍडिशन सम करायचंय। इथे 1 आला, इथे 1 आला, नंतर 1 2 3 आले, त्यानंतर इथे 1 आणि 1 2 आला, त्यानंतर इथे दशांश चिन्ह येईल, त्यानंतर 1 2 3 4 5 5 आले, इथे 2 आले आणि इथे 1 आलं, म्हणजे 125.2311 आणि तो पर्याय आहे पर्याय क्रमांक
3 वर म्हणजे सी वर, म्हणून योग्य उत्तर मिळालं पर्याय क्रमांक सी. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आपण लगेच बघूया. 45 नंबरचा क्वेश्चन आहे पहा. इथे दिलेला भागाकाराच्या एका प्रश्नात जर भाजक 51, भागाकार 16 आणि बाकी 27 असेल तर भाज्य किती? आता आपल्याला माहिती आहे की भागाकार गुणिले भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी केली तर आपल्याला भाज्य मिळतं. म्हणजेच काय, इंग्लिशवाले डिव्हिडंड इज इक्वल टू डिवायझर मल्टिप्लाय बाय कोशंट प्लस रिमाइंडर. ह्याप्रमाणे केलं तर आपल्याला उत्तर येईल. तर इथे आपल्याला 51 मल्टिप्लाय बाय काय करायचंय, 16 करायचंय. 16 एक 16, एक हच्च्याला 16 85 आणि 81 झाले. आणि त्याच्यामध्ये काय करायचंय आपल्याला 27 काय करायचे मिळवायचे आहेत, म्हणजे ऍडिशन करायची आहे. तर याचं उत्तर येतं 6 आणि 7 बरोबर 13 होतात. हच्चाला 1 आणि 2 3 4 आणि इथे 8, म्हणजे उत्तर मिळालं 843, 843. आणि तो पर्याय आहे पर्याय क्रमांक 1 वर. सगळे आतापर्यंत उत्तर मॅथ्सचे बरोबर आलेत की माया? व्हेरी गुड, खूप छान सोडवलेला आहे पेपर. बघूयात पुढचे उत्तर किती बरोबर येतात. विद्यार्थी मित्रांनो, आपण ऑनलाईन क्लास झूमवर घेत असतो. संपूर्ण स्पर्धा परीक्षांचे क्लासेस असतात. नवोदय स्कॉलरशिप मंथन, BDS, लक्षवेध याप्रमाणे NMMS, MTSC, MTS याप्रमाणे जर ज्यांना कोणाला पुढच्या अकॅडमी इयरसाठी जर क्लास लावायचे असतील तर नक्कीच जो नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, त्यावर तुम्ही कॉल करून विचारू शकता. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा. 46 नंबरचा क्वेश्चन आहे. इथे दिलाय पुढीलपैकी कोणती संख्या नेहमी प्रत्येक मूळ संख्येचा अवयव असतो? प्रत्येक मूळ संख्येचा अवयव. आता मूळ संख्या कोणाला म्हणतात तर एखादी संख्या स्वतःच्या पाड्यामध्ये असते आणि 1च्या पाड्यामध्ये असते. म्हणजेच इथे काय, प्रत्येक मूळ संख्येचा अवयव कोणता येणार आहे? 1 येणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक ए हे त्याचं करेक्ट उत्तर होतं. त्यानंतर 47 नंबरचा क्वेश्चन आहे. इथे 20.0925 चे सोपे अपूर्णांक रूप लिहायचंय. आपल्याला दशांश अपूर्णांकामध्ये म्हणजेच सिम्प्लिफिकेशन सिम्पलेस्ट फ्रॅक्चर मध्ये करायचं आहे. तर यामध्ये बघा, इथे दशांश चिन्ह जर मी काढून टाकला तर इथे मला याप्रमाणे मिळेल 20, 1 2 3 4, 1 2 3 4. म्हणजेच इथे काय काय छेदस्थानी मला एकावर किती शून्य येईल? 4 शून्य येईल. आणि जर मी याला रिड्यूस केलं, जर मी याला 25 ने भाग दिला तर ह्यामध्ये असं येईल पहा, 25 चोक 100 आणि हे 00, म्हणजे 25 ने डिवाइड केलं तर याप्रमाणे इथे 25 8 जा 200, 9 घेतला तर इथे 0 येईल, 92 घेतला तर 25 3 जा 75, कारण 25 4 जा 100 होतात, 25 चोक 100 होतात, म्हणून 3 घेतले. आता याच्यामध्ये आपल्याला 75 म्हणजे 92 मधून काय करायचे आहेत? 92 मधून 75 मायनस करायचे आहेत. तर 12तून 5 गेले 7, चला इथे 8तून 7 गेले 1, म्हणजे 17 उरले. आणि त्याच्यावर जर मी हे पुढचे 5 घेतले तर 175 होतात. म्हणजेच 25 7 जा 175. म्हणजेच इथे उत्तर काय मिळालं? 8037 अपॉन हे 400. याप्रमाणे हा पर्याय कुठे आहे तर तो आहे पर्याय क्रमांक सी वर. याप्रमाणे काढायचं होतं. त्यानंतर आपल्याला बोर्डमास रूल यूज करायचा आहे. बोर्डमास रूल म्हणजे जो रूल दिलेला असतो तिच्यामध्ये व्ही बार म्हणजेच बार ब्रॅकेट असतो तो आधी सोडवायचा असतो. तर त्यानुसार आपल्याला पहा, हे ब्रॅकेट आधी ही टर्म आपल्याला सोडवायची आहे. तर यामध्ये आपल्याला असं करता येईल, 8 मायनस ब्रॅकेटमध्ये 18 मायनस इकडे कर्ली ब्रॅकेटमध्ये 16, त्यानंतर मायनस 5 ब्रॅकेटमध्ये आहे गोल ब्रॅकेटमध्ये, आणि ह्यांची आधी काय करायची? वजाबाकी करायची, म्हणजे 3 येईल. आणि यानंतर कर्ली ब्रॅकेट कंप्लीट आणि स्क्वेअर ब्रॅकेट कंप्लीट. म्हणजेच इथे आले 8 मायनस इथे 18 मायनस कर्ली ब्रॅकेटमध्ये 16 वजा यांची वजाबाकी केली 2 आली. ती 5तून 2 गेले 3 गेले 2 आले. इथे हे याप्रमाणे आलं. तर इथे बरोबर 8 मायनस 18 मायनस यांची वजाबाकी केली तर 14 येते.
आणि आता लास्टचा काय होईल, आपल्याला लास्टचा ब्रॅकेट सुद्धा काढून टाकायचा आहे। यांची वजाबाकी केली तर 4 येते आणि इथे मायनसचं चिन्ह आहे म्हणून इथे उत्तर येईल 4 आणि हे आपलं फुल अँड फायनल उत्तर असेल 4 आणि तो पर्याय आहे। पर्यायामध्ये दिलेला पर्याय क्रमांक सी हे त्याचं करेक्ट उत्तर येईल। याप्रमाणे आपल्याला बोडमास रूल कंचे भागू बेवनुसार आपल्याला हे स्टेप बाय स्टेप सोडवायचं होतं। तर उत्तर आलं होतं 4 म्हणजेच पर्याय क्रमांक सी। त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघूया। तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आधी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला मराठी, इंग्रजी आणि बुद्धिमत्तेची जे पूर्ण सखोल स्पष्टीकरण आहेत तर ते बघता येतील आणि यापुढे नवनवीन व्हिडिओज सुद्धा तुम्हाला बघता येतील। चला तर पुढचा प्रश्न आपण बघूया। 49 नंबरचा आहे 3 + 3/100 + 3 अंश छेद 1000। तर याचा आपल्याला एक काय करायचं आहे, पॉइंटमध्ये लिहून घ्यायचं आहे। 3 हे पूर्ण संख्या आहे म्हणून इथे 3 घेऊया आणि याप्रमाणे करूया। इथे 3 याचं दशांश चिन्हामध्ये केलं तर इथे एकावर 2 शून्य आहेत म्हणजेच काय करायचं आहे, हे 3 लिहिल्यानंतर 3 शून्य आणि इथे दशांश चिन्ह घेऊन इथे आपल्याला हे करायचं आहे। त्यानंतर ह्याची प्लस करायचं आहे, ह्याचं म्हणजेच काय येईल तर इथे 0.123 1 2 आणि इथे 3 येतील। त्यानंतर इथे 0.123 4 5 6 आहे, 1 2 3 4 5 आणि 6 ह्याप्रमाणे आपल्याला या सगळ्यांची काय करायची, बेरीज करायची आहे। इथे 3चे 3 आले, इथे 0 0, इथे 3 आले, इथे 3 आले, परत 0 आलं, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह आणि हे 3चे 3 म्हणजे 3.0330003 असा आपल्याला कुठे आहे पर्याय, तर पर्याय आहे इथे बघा याप्रमाणे 3 3 3 कारण इथे सूट आहे म्हणून इथे पर्याय क्रमांक बी हे त्याचं करेक्ट उत्तर होतं। त्यानंतरचा 50 नंबरचा क्वेश्चन होता, प्रत्येकी 30 ml च्या 17 पाण्याच्या बाटल्या आणि प्रत्येकी 130 ml च्या ज्यूसच्या 13 बाटल्या एका जगमध्ये रिकाम्या केल्या। म्हणजे यांचा करायचा गुणाकार म्हणजेच 17 0 0 केले 17 त्रिक 51 याप्रमाणे येईल। म्हणजे इथे मी काय केलं 300 गुणिले याप्रमाणे केले 300 मल्टिप्लाय बाय 17 तर हे इतके आले आणि इथे 130 गुणिले 30 केले तर ह्यांचा गुणाकार येतो 13 त्रिक 39 आणि हे 2 शून्य। याप्रमाणे ह्यांची काय करायची तर आपल्याला बेरीज करायची आहे म्हणजेच काय 5100 5100 प्लस काय करायचं आहे 3900 यांची बेरीज करायची आहे। तर इथे 0 0 येईल, 9 + 1 10 झाले, कॅरी ओव्हर 1 5 6 7 8 9 म्हणजेच हे किती झाले इतके ml झाले। पण आपल्याला हा पर्याय दिलेला नाहीये म्हणून याचे ml चे आपल्याला काय होतील म्हणजेच 9000 ml बरोबर 9 लिटर होतात आणि तो पर्याय आहे पर्याय क्रमांक बघा इथे दिलेला आहे पर्याय क्रमांक बी हे त्याचं करेक्ट उत्तर होतं। त्यानंतर 51 नंबरचा 51 नंबरचा क्वेश्चन आहे बघा, सुरेश त्याच्या काकांना भेटायला सकाळी 9 वाजता घरातून बाहेर पडला। तो 10 मिनिटे चालत गेला म्हणजेच इथे काही 10 मिनिट चालत गेला। त्यानंतर 1 तास 5 मिनिटे बसमधून गेला म्हणजे 10 झाले, इथे शून्य करा 1 तास 5 मिनिटं म्हणजे याप्रमाणे केले प्लस शेवटी तो 15 मिनिटं म्हणजे 0.15 मिनिटं काय तो चालत गेला। या सगळ्यांची काय करायची आपल्याला बेरीज करायची आहे म्हणजेच इथे येईल 15 आणि 5 20 20 आणि 1 आले 30 म्हणजे ह्याप्रमाणे 30 आले आणि इथे 1 तास म्हणजे त्याने प्रवास किती केला तर इतका केला, हा प्रवास केला। तो किती वाजता घरातून निघाला होता तर तो 9 वाजता। थोडं मोठं आहे तर मी काय करते खाली सोड 9 मधून काय करायचे आहे 1.30 म्हणजे 1 तास 30 मिनिटं वजा करायचे म्हणजे तो किती वाजता पोहोचला ते कळेल। तर हिच्यातून
शून्यातून भाग जात नाही म्हणून इकडून घेतली, इथे 60 झाले आणि इथे 8 झाले. ह्याप्रमाणे आपण केलं. तर सॉरी, आपल्याला इथे काय करायचं होतं, बेरीज करायची होती, कारण याच्या पुढे हा तेवढे तास किंवा मिनिटं तो चालत गेला म्हणून इथे प्लस करायचे. इथे झाले 30, 9 आणि 1 10, म्हणजे 10 वाजून 30 मिनिटांना तो काय झाला होता की घरी पोहोचला होता काकांच्या, आणि तो इतके तास तिथे थांबला. म्हणजे तिच्यामध्ये अजून काय करायचं आपल्याला की 3 तास 20 मिनिटं तो थांबला. ह्याप्रमाणे यांची बेरीज केली 50 आणि इथे 13 वाजून 50 मिनिटं इतके पर्यंत तो तिथे थांबला होता. आणि तो घरी किती वाजता पोहोचला तर 3 वाजून 30 मिनिटं. आता इथे आपल्याला 13 वाजले म्हणजे 24 तास घड्याळामध्ये आले, तर 3 वाजले म्हणजे काय, 12च्या पुढे 13, 14 आणि 15, म्हणजे इथे येईल 15 वाजून 30 मिनिटांनी तो पोहोचला आणि इतका त्याने वेळ घालवला होता. म्हणून यामधून आपण वजाबाकी केली तर इथे 30, याप्रमाणे आपण वजाबाकी केली तर 30 मधून 50 जात नाहीत म्हणून इकडून हातचा घेतला तर हे 30 अधिक 60 म्हणजेच किती होतात, 90 होतात. बरोबर 90. आता या 90 मधून शून्यातून 0 गेले 0, 9 मधून 5 गेले तर 4 उरले आणि इथे 1 हातचा इकडे दिला म्हणजे 14, 14तून 13 गेले 1, म्हणजे त्याने ऍक्च्युअली किती हे केला, 1 तास 40 मिनिटं, म्हणजे इतका प्रवास केला. 1 hour 40 minutes. इंग्लिशवाले, इंग्लिश मीडियम, मराठी मीडियम, सेमी माध्यम सगळ्यांना प्रश्नपत्रिकेतले प्रश्न सारखेच होते, फक्त ते त्या माध्यमातून होते, त्याप्रमाणे उत्तर सगळ्यांचं सारखंच असणार आहे. तुम्ही तुमच्या सेटमधून पुन्हा ABCD 4ही सेटला सेम क्वेश्चन होते, फक्त हा 51 नंबरचा क्वेश्चन आहे तर तो कदाचित तुम्हाला इकडे तिकडे असेल, पण ह्याचं उत्तर असंच येतं आणि तो आहे पर्याय क्रमांक C. व्हेरी गुड किमया, हेही उत्तर तुझं आतापर्यंत सगळे उत्तर करेक्ट आलेले आहेत. त्यानंतरचा पुढचा आपला प्रश्न बघूया. त्यानंतर 52 नंबरचा क्वेश्चन बघा. एक दुकानदार 1 रुपयाच्या 5 चॉकलेट्स विकत घेतो आणि 1 रुपयाला 4 या दराने विकतो. एकूण 125 रुपयांचा फायदा करून घेण्यासाठी तो किती चॉकलेट्स विकेल. आता इथे 1 रुपयाच्या 5 चॉकलेट घेतो आणि 1 रुपयाला 4 विकतो, म्हणजे 1 चॉकलेट त्याची बचत होते, म्हणजे त्याच्याजवळ अजून शिल्लक राहते. म्हणजे या व्यवहारामध्ये नफा दिलाय, फायदा म्हणजेच नफा आलेला आहे. तर हे उदाहरण करताना आपल्याला कसं करायला लागेल बघा. इथे 5 चॉकलेटसाठी 1 रुपया लागतो किंवा 100 पैसे लागतात. आपण रुपयामध्ये जर घेतलं तर एका चॉकलेटला किती लागतील. आता हे उदाहरण थोडं मोठं आहे तर आपण जरा दुसऱ्या कागदावर सोडवूया. बघा, 1 रुपयामध्ये किती घेतो तो, 4 चॉकलेट्स घेतो, खरेदी करतो, नाही सॉरी 5 खरेदी करतो आणि 1 रुपयामध्ये तो काय करतो, 4 चॉकलेट्स काय करतो, विक्री करतो. म्हणजे ही झाली कॉस्ट प्राइस आणि ही झाली सेलिंग प्राइस. ह्याप्रमाणे असेल. आता हिच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, यांची एका चॉकलेटची किंमत काढायची आहे. म्हणजेच काय करायचं आहे की 5 चॉकलेटसाठी 1 रुपया लागतो, तर एका चॉकलेटसाठी किती लागेल. याचाच अर्थ काय की याला आपल्याला काय करायचं आहे, एकाला 5 ने भाग द्यायचा. याचा जर भाग केला तर काय येईल, 5 0 0 आणि 10 घेतले, 5 2 10, म्हणजे इथे 20 पैसे होतील. आणि हे झाले काय, त्याची कॉस्ट प्राइस झाली, म्हणजेच खरेदी किंमत झाली. आणि आता विक्री किंमत साठी काय करतो तो, 4 चॉकलेटसाठी 1 रुपया लागतो, म्हणजे 1 चॉकलेट तो कितीला विकतो, 1 चॉकलेट कितीला विकतो, म्हणजे 1/4 केले तर ते येतात 0.25 पैसे. मग आता हिच्यामध्ये आपल्याला नफा किती पडतो बघा. यामध्ये आता या उदाहरणामध्ये नफा किती होतो, नफा म्हणजेच प्रॉफिट किती होतो, तर 0.25 पैसे वजा 0.25
20 पैसे, म्हणजेच त्याला 0.5 पैशाचा काय झाला, नफा झाला. इतक्याला एक चॉकलेट मिळते, तर 125 ला म्हणजे पुन्हा आपल्याला काय करायचंय, 0.5 पैशाला एक चॉकलेट विकतो, तर 125 रुपयाला किती चॉकलेट विकेल, म्हणजे इतक्याला. तर ह्याचा काय करायचा, तिरकस गुणाकार करायचा, 125 भागिले 0.5. आता हे दशांश चिन्ह जर आपण काढून टाकलं, तर इकडे हे दशांश चिन्ह काढलं तर वरती 1 0 द्यायचं, इथे झाले 5. 5 1 5, 5 2 10, 2 उरले, किंवा 25 5 25 असे होतात. आणि इथे याप्रमाणे जर केलं, आता याच्यामध्ये बघा हे रुपये आहेत आणि हे पैसे आहेत, बरोबर आहे. इथे सॉरी मित्रांनो, इथे 0.05 होतं, 5 पैसे म्हणजे 0.05 होतं. तर इथे याप्रमाणे घेतले तर हे 2 दशांश चिन्ह आपण सरकवलं तर इथे 2 0 होईल, म्हणजे इथे 2 0 येईल, म्हणजेच किती होतील, 2500 चॉकलेट काय होईल, तो आन्सर येईल, उत्तर येईल. ह्याप्रमाणे हे उदाहरण सोडवायचं होतं. आणि तो पर्याय आहे पर्याय क्रमांक कशावर, तर डी वर. ह्याप्रमाणे सोडवलं. पुढचा प्रश्न बघा, 53 नंबरचा क्वेश्चन आहे. खालील आकृतीपैकी कोणाचे क्षेत्रफळ सर्वाधिक जास्त असते आहे. आपल्याला हे सगळे सेंटीमीटर मध्ये दिलेत. आता क्षेत्रफळ जर काढायचं असेल तर काय होतं की लांबी गुणिले रुंदी याप्रमाणे करायचं आहे. ह्यांचा जर गुणाकार केला आपण तर ह्यांचा गुणाकार येतो, म्हणजे या क्षेत्रफळाचं येतं 180 येतं, 180 स्क्वेअर सेंटीमीटर येतो. याचा केलं तर 14 गुणिले 14 म्हणजे 14चा वर्ग किती होतो, 196 होतो. त्यानंतर इथे 14 गुणिले 16 केले तर यांचा 16 1 16, 16 दुणे 32 आले, 3 हातच्याला, 16 1 16 आणि 3 19 झाले, म्हणजे 192 झाले. त्यानंतर आता याच्या 17 गुणिले 11 केले, 17 1 17, 7 हातच्याला 1, 17 1 17 आणि 1 18, म्हणजे याप्रमाणे झाले. आता आपल्याला विचारले सर्वात जास्त कोणाचं आहे, तर बी या आकृतीचं क्षेत्रफळ म्हणजेच एरिया जास्त आहे, म्हणजेच काय येईल, पर्याय क्रमांक बी हे त्याचं उत्तर होतं. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, 54 नंबरचा क्वेश्चन आहे. 33/40 म्हणजे 33/40 मधून कोणती संख्या वजा केल्यास आपल्याला हे उत्तर मिळतं. म्हणजे हे करताना काय करायचं होतं, 33/40 करायचं आहे, तिच्यामधून -11/40 करायचं आहे. म्हणजे इथे आपल्याला खरं तर कसं करायचं होतं, 33/40 वजा बॉक्स येईल इज इक्वल टू उत्तर होतं याप्रमाणे. म्हणजे याप्रमाणे करायचं होतं. तर हा बॉक्स आहे, आपण इकडे केला तर तो मायनस येईल, इथे अधिकचा इथे येईल. फक्त आपण ह्यांची अदलाबदल केली आणि याप्रमाणे लिहिला इज इक्वल टू बॉक्स होता. त्यानंतर छेद समान आहे म्हणून अंशांची वजाबाकी करूया. 33 3तून 1 गेला 2, इथून आले 2/40. कारण छेद समान असला तर आपण अंशांची बेरीज करू शकतो. डिनॉमिनेटर व्हेन डिनॉमिनेटर इज इक्वल देन यू डू सबट्रॅक्शन. तर आपण वजाबाकी केली. पण आता हिच्यामध्ये बघा 22/40 इथे नाहीये, मग काय करायचं की याला रिड्यूस करायचं का, कारण ही पण समसंख्या आहे, ही पण इवन नंबर आहे. याला जर मी 2 ने डिवाइड केलं तर 2 1 जा 2, 2 1 जा 2 आणि इथे 2 2 जा 4 आणि इथे 0, म्हणजे उत्तर किती आलं, 11/20. हे आपलं फुल अँड फायनल उत्तर झालं. करेक्ट उत्तर झालं 11/20. आणि तो पर्याय कुठे आहे, तर पर्याय आहे पर्याय क्रमांक 1 मध्ये. याप्रमाणे आपल्याला उत्तर काढायचं होतं. व्हेरी गुड किमया, आतापर्यंत एकही तुझं उत्तर चुकलेलं नाहीये. आय एम प्राऊड ऑफ यू बेटा. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. तत्पूर्वी जर मित्रांनो तुम्हाला हे स्पष्टीकरण माझे आवडत असतील, समजत असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्याप्रमाणे तुम्हाला एकूण 20 प्रश्न किती बरोबर आले आणि 25 पैकी किती मार्क्स मिळाले कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा. जर तुम्हाला कुठल्या उत्तराबद्दल काही शंका असेल तर नक्कीच तेही कमेंट बॉक्समध्ये करा, कारण ही आपली संभाव्य उत्तर सूची आहे. तुमच्या
कमेंटचं नक्कीच स्वागत होईल. त्यानंतर 55 नंबरचा क्वेश्चन बघूया. 55 नंबरचा क्वेश्चन बघा. यामध्ये दिलाय एका चौरसाकार बागेची बाजू 50 मीटर आहे. बागेच्या आतल्या बाजूला चहूकडे 2.5 मीटर रुंद आहे. सपाटीकरण करण्यासाठी रुपया प्रति मीटरने खर्च येतो. तर आपल्याला एक खर्च त्याप्रमाणे आपली आकृती न यायला आकृती काढाय बघा. हे किंवा सोडवलं होतं त्या हे करते. आपण पेन्सिलने आकृती काढू किंवा पेनानेही काढली तरी चालेल. छोटीशी मी काढते. तर इथे मी वरती आकृती काढते म्हणजे कसं खाली आपल्याला इथे मी वरती आकृती काढते म्हणजे इथे खाली मला सॉल्व करायला जागा मिळेल. तर काय दिलाय चौकार दिला मीटर लांब आणि 2.5 मीटर रुंद रस्ता असलेली आणि हा काय आहे चौरसाकार आहे म्हणजे आपल्याला इथे करायचा एक चौरस काढायचा आहे. याप्रमाणे चौरस काढलाय आणि चौरसाच्या चारही बाजू काय असतात सारख्या असतात म्हणजेच त्याची इथे दिली आहे 50 मीटर काय दिली आहे बाजू दिलेली आहे. आणि आता मात्र मध्ये काय दिलेलं आहे 2.5 मीटरचा चारही बाजूने रस्ता दिलाय म्हणजेच इथे मी काय करेन ह्याप्रमाणे हा दे काय सगळा रस्ता आहे. हा बाकी आहे त्याला ती करायचं आहे. अधिक लक्ष की हे अंतर आहे 2.5 आहे आणि इतकं पण अंतर 2.5 आहे. पुन्हा हे आहे 2 मीटर आहे. प्रमाणे आपल्याला आकृती काढायची आहे आणि रुंदी आहे 2.5 मीटर आहे म्हणजे 2.5 2 पॉईंट केले म्हणजे 2.5 2 पॉईंट केले किती 5 मीटर रस्ता 5 मीटर काय होतं ची लेंथ काय होते कमी. तर कमी होते म्हणजेच इथे काय करायचंय आपल्याला रस्त्याचं क्षेत्रफळ काढायचं आहे. रस्त्याचे क्षेत्रफळ मोठ्या चौरसाचे क्षेत्रफळ मोठ्या चौरसाचे क्षेत्रफळ वजा लहान व आतील चौरसाचे हे बागेचे क्षेत्रफळ नाही क्षेत्रफळ म्हणजेच मोठ्या चौरसाचे क्षेत्रफळ आणि लहान चौरसाचे क्षेत्रफळ याप्रमाणे करायचं आहे. आता मोठा चौरस आहे 50 गुणिले 50 याप्रमाणे आणि वजा आता प्रत्येकाच्या 50 50 करायचंय मीटर काय करायचं म्हणजे हे येईल 45 मीटर म्हणजे इथे 40 गुणिले 45 याप्रमाणे करायचं. 50 5 आणि 5 25 होतात 5 5 5चा वर्ग 25 होते वजा केले वजा. आता इथे पहा जी तुम्हाला क्लासमध्ये ट्रिक्स सांगितली होती वर्ग संख्या करायची असेल तर जर शेवटी युनिट प्लेसला झालं असेल तर ते काय करायचं 25 लिहून टाकायचे आणि 4 असेल 4च्या पुढची काय करायची लिहून त्यांचा गुण करायचा म्हणजे च्या पुढची होते 5 4 5 20 म्हणजे यांचा गुणाकार करायचा म्हणजे याप्रमाणे करायचं आणि यांची वजाबाकी जर केली तर इथे 75 होते इतकी आली. 24 मधून 20 गेले किंवा 4तून 0 गेला 4 उरला 2तून 2 गेले 0 उरला इतके उरले म्हणजे हे झालं आपलं चौरस मीटर क्षेत्रफळ आलं रस्त्याचं. हे एवढं पूर्ण चौरस मीटर क्षेत्रफळ इतकं आलं आणि त्याच्यासाठी प्रति 10 चौरस मीटर रुपये एवढा खर्च येतो म्हणजे याला जर मी 10 ने गुणलं तर उत्तर काय येईल 4750 रुपये एवढा मला काही खर्च येईल आणि हेच काय असेल माझं उत्तर असेल आणि तो पर्याय आहे पर्याय क्रमांक बी मध्ये. हिच्यामध्ये फक्त 15 प्रश्नांमध्ये किमया तुझं एकच उत्तर चुकलेलं आहे आतापर्यंत. तरी पुढचं बघूया काय होतंय. त्यानंतर हे झाले. त्यानंतर 56 नंबरचा प्रश्न आहे.
थोडं मी झूम करते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित प्रश्न दिसेल. यामध्ये बघा सगळीकडे छेद काय आहे, समान आहे. आता फक्त आपल्याला काय करायचं, अंशांची बेरीज वजाबाकी करायची. इथे अधिक आहे, बेरीज करायची म्हणजे सम करायची म्हणजे ऍडिशन करायची. तर 5 + 7 म्हणजे इथे काय करायचं, 5 अधिक 7 अधिक हे पण काय आहे, अधिक आहे म्हणजे 9 करायचे. यांची बेरीज करा. 9 आणि 7 16, 16 आणि 5 किती झाले, तर हे 20 झाले. 16 आणि 5 21 झाले, सॉरी 21 झाले. आणि आता तिच्यातून हे जे आहेत हे मायनस मायनस होतात म्हणजे 3 आणि 1 हे वजा वजा आहे, तर त्यांची काय करायची, बेरीज करायची. हे 4 झाले पण चिन्ह वजाचं आहे म्हणजे इथे 21 - 4 = किती होतात, तर 17 होतात. आणि डिनॉमिनेटरला 22 आहेच आहे म्हणजेच उत्तर किती आलं, 17/22 17/22. पर्याय कुठे आहे, तर पर्याय क्रमांक बी वर आहे. म्हणून पर्याय क्रमांक बी इज अवर करेक्ट आन्सर. त्यानंतरचा 57 नंबरचा क्वेश्चन बघा, याप्रमाणे दिलेला आहे. इथे टीनाने एक स्कूटर इतक्याला रुपयाला खरेदी केली आणि दुरुस्तीसाठी इतकी केली. म्हणजे या दोघांची बेरीज केली तर आपल्याला खरेदी किंमत मिळते. म्हणजेच इथे पा किमयाने केलेलंच आहे, पण तरी पण मी काय करते, पुन्हा एकदा पेनाने लिहिते म्हणजे तुम्हाला क्लिअर दिसेल. इथे काय केलंय, 55,000 अधिक 3,400 यांची बेरीज केली. 0 0 4 5 आणि 3 8 झाले आणि 58. ही काय झाली, खरेदी झाली म्हणजे सीपी झाली. आणि हे काय आहे, तिच्यातून याच्यापेक्षा विक्रीची किंमत म्हणजे ही झाली सेलिंग प्राइस म्हणजेच विक्री किंमत. तर हिच्यामधून वजा करायची आपल्याला. 56,030 ही काय झाली, विक्री झाली म्हणजेच कॉस्ट प्राइस झाली, ती वजाबाकी करायची. म्हणजे इथे झाले 0चे 0, 10तून 3 गेले 7 उरले, 3तून 0 गेले 3 उरले, 8तून 6 गेले 2 उरले, 5तून 5 गेले 0 झाले. हे झाला जेव्हा खरेदी जास्त असते विक्रीपेक्षा, म्हणजेच काय, कॉस्ट प्राइस इज ग्रेटर दॅन सेलिंग प्राइस, देन वी गेट लॉस. म्हणजे इथे आपल्याला काय होतो, लॉस होतो म्हणजेच काय होतो, तोटा होतो याप्रमाणे. आणि हे उत्तर कुठे आहे, तर उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये आहे. बेटा फायदा उत्तर तर तू बरोबर काढलं होतं, फक्त फायदा आणि तोटा इथे थोडंसं चुकल्यामुळे आपले 1.25 मार्क्स गेले. म्हणजे आतापर्यंत तुझं काय झालं, तर 2 प्रश्न चुकलेले आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा, 58 नंबरचा. 58 नंबरला काय दिलाय, घड्याळात संध्याकाळचे 6 वाजता तास व मिनिट काटा यांच्यामध्ये कुठला होतो. आता इथे बघा, इथे 12 हे जर आपण घड्याळ जर काढलं याप्रमाणे, तर इथे 6 वाजतात. याप्रमाणे जर केलं तर 6 वर काय होईल, तास काटा असेल आणि मिनिट काटा कुठे असेल, तर तो 12 वर असेल. म्हणजे हा झाला सरळ कोन. आणि सरळ कोन किती अंशाचा असतो, म्हणजे हा कोन झाला 180 अंशाचा किंवा याला म्हणतात स्ट्रेट अँगल. म्हणजेच उत्तर कोणतं बरोबर होतं, पर्याय क्रमांक डी हे करेक्ट होतं. त्यानंतरचा पुढचा 59 नंबरचा प्रश्न आहे. तर PQRS यांनी सोडवलेले आपल्याला काय दिलेलं आहे, नवीन सिलेबसनुसार आपल्याला बार ग्राफ दिलेला आहे म्हणजेच स्तंभालेख दिलाय आणि त्याच्यावर प्रश्न विचारलेला आहे. तर इथपर्यंत म्हणजे तुम्हाला बरोबर दिसेल बघा. प्रश्न असा दिलाय की क्यू आणि आर ने मिळून सोडवलेल्या प्रश्नांची संख्या. आता क्यू आणि आर ची सोडवलेल्यांची संख्या किती आहे, तर पहा क्यू ने किती सोडवलेत, 8 सोडवलेले आहेत. क्यू ने 8 सोडवलेत प्लस आर ने किती सोडवलेत, तर आर ने सोडवलेत 10. म्हणजे यांची बेरीज झाली 16 झाली, बरोबर आहे. त्यानंतर पी आणि एस ने किती सोडवले, तर पी चे 4 आहेत प्लस एस चे किती आहेत, तर एस ने 8 सोडवलेले आहेत. यांची जर आपण बेरीज केली 8 अधिक 14 12 होते. आणि यांच्यातील आपल्याला कितीने जास्त, यांनी सोडवलेले कितीने जास्त आहेत. तर इथे पहा, इथे 4 वजाबाकी आली म्हणजे 4 ने
जास्त आणि तो पर्याय आहे पर्याय क्रमांक 4 मध्ये. आणि आपला गणिताचा पेपर मधला सर्वात शेवटचा प्रश्न जो होता तर तो आहे 60 नंबरचा. तर हिच्यामध्ये दिलाय सायकलच्या चाकात एकूण 24 तारा होत्या आहेत, 2 लगतच्या तारांमधील कोन किती. आता एक बघा की समजा हा असा तुमचा सायकलचा चाक आहे आणि तिच्यामध्ये ह्याप्रमाणे आपल्याला काय दिलेले आहे 24 अशा काय दिलेल्या आहेत तारा दिलेल्या आहेत याप्रमाणे. तर या 2 तारांमधील अंतर किती असं विचारलेलं. तर त्यावेळेला आपल्याला काय करायला लागतं, जेव्हा हे असतो आणि हा पूर्ण गोल फिरतो तर तो पूर्ण कोन असतो म्हणजे कंप्लीट अँगल असतो आणि तो कंप्लीट अँगल किती डिग्रीचा असतो तर 360 डिग्रीचा असतो आणि आपल्याला एकूण 24 अँगल्स तयार होणार आहेत. 24 तारा आहेत म्हटल्यानंतर 24 अँगल्स तयार होतील म्हणून याला काय करायचं 24 ने डिवाइड करायचं आहे. आता जर आपण 360 ला काय करायचं आहे 24 ने डिवाइड करायचं. जर तुम्हाला 24 चा पाडा येत असेल तर ठीक आहे. यामध्ये बघा 24 × 24 इथे 36 झाले म्हणजेच 36 मायनस 24 जर केले तर इथे किती उरले 12 उरले आणि त्याच्यावर हा 0 घेतला तर 24 5 जा 120 म्हणजे 24 पंचे 120 होतात आणि हे कट झाले म्हणजे किती डिग्रीचा अँगल तयार झाला तर 15 डिग्रीचा अँगल तयार झाला आणि तो होईल. तर इथे पर्याय क्रमांक बी हे त्याचं उत्तर येईल. किंवा इथे 2 तारांचा अँगल विचारलेला आहे, तू डबल केलाय, डबल नाही करायचे बेटा. एकातील या 2 तारांमधलं कोणाचं माप विचारलेलं आहे, अँगलचं माप विचारलेलं आहे, मेजरमेंट विचारलेलं आहे. या 2 तारांमधलं नाही, लगतचे 2 तारा असं नाही तर हे एका जवळच्या एक, याचं घ्या किंवा याचं घ्या किंवा याचं घ्या, प्रत्येकीच्यामध्ये किती अंतर असणार आहे 15 अंशाचं अंतर असणार आहे. याप्रमाणे आपल्याला संपूर्ण डिटेलमध्ये स्पष्टीकरणांसह आपण हे सगळे उदाहरणं बघितलेत. तर आपलं कुठे चुकलं, का चुकलं, कसं चुकलं हे याचं आता तुम्हाला अगदी स्पष्टीकरण मिळालंच असेल. तर तुम्हाला ही माझी स्पष्टीकरणं आवडली असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्याचबरोबर एकूण तुम्हाला 25 पैकी गणितामध्ये किती मार्क्स मिळाले हेही सांगा. आपण बुद्धिमत्ता आणि मराठी उतार्यांवरचेही स्पष्टीकरणाचा व्हिडिओ लगेच पुढचा आपण बनवणारच आहोत. त्याचबरोबर इंग्रजीचे उतारे म्हणजेच पॅसेजवरचे सुद्धा आपण इंग्लिश लँग्वेजवरचे क्वेश्चन सोडवणार आहोत 61 to 80. त्यामुळे चॅनलच्या सोबत राहा, जाऊ नका. चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला भेटूयात बुद्धिमत्तेच्या स्पष्टीकरणांच्या व्हिडिओमध्ये.